नमस्कार. ज्या पदार्थाचं नाव ऐकल्यानंतर बहुतांश महाराष्ट्रीयन लोकांच्या जिभेला पाणी सुटतं तो पदार्थ म्हणजे बटाटा वडा. हा बटाटा वड्याचं सूप जे आहे ते सर्वाधिक चांगलं जमतं ते वडापाव बरोबर. चटणी किंवा ठेचा असेल तरी त्याचं जमून जातं, किंवा सांबार असेल, सॅम्पल असेल, कट असेल किंवा तर्रीदार रस्सा असेल, याबरोबर देखील बटाटा वडा चांगलं जुळवून घेतो. एखादा आपला प्रभातल्या परांजपेंसारखा माणूस असेल बटाटे वडा करणारा तर नुसता वडा देखील खूप चांगला लागतो. पण आज आपण अशा ठिकाणी आलो आहे की ज्या बटाटे वड्याचं ज्या पदार्थाबरोबर एकदम आउट ऑफ द वे जाऊन लव्ह मॅरेज झालं आहे त्या ठिकाणी आपण आलो आहे. आणि आज आपण तिथं आस्वाद घेणार आहोत कढी वड्याचा. कढी वडा म्हटलं तर एकदम असं वेगळं कॉम्बिनेशन आहे जे नेहमी आपल्याला पुण्यामध्ये फार ठिकाणी कुठे आढळत नाही. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र किंवा सांगली, सातारा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा या सगळ्या ह्याच्यात कढी वडा आपल्याला मिळतो. मात्र पुण्यामध्ये फार कढी वडा मिळत नाही. फक्त आपण इकडं नाशिककडे जाताना नारायणगाव असेल, मंचर असेल किंवा राजगुरुनगर असेल या भागात आपल्याला कढी वडा पाहायला मिळतो. तर आज आपण पुण्यात आलो आहोत नारायणपेठेमध्ये. पत्र्या मारुतीकडनं आपण मोदी गणपतीकडे जायला लागलो की एक नवल नावाची अपार्टमेंट आहे, तिथं आपण आलो आहोत आणि तिथं आपण आज आस्वाद घेणार आहोत कढी वड्याचा. या
ठिकाणी मिळणारा कढी वडा ही डिश त्यांनी इथं लॉन्च केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ आणि त्यांना विचारू की नेमकं यामागचं हे काय. तर मला सांगा, तुम्ही जे सगळीकडे फिरत होता रायडर म्हणून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जायचा आणि तिकडं जे जे पदार्थ आवडले त्यातली एक तुम्हाला आवडलेली डिश म्हणजे कढी वडा, तर त्याबद्दल थोडं सांगा ना. कढी वडा म्हणजे बटाटे वडा, त्याच्याबरोबर आंबट, गोड, तिखट या सगळ्या गोष्टींची चव असलेली गोष्ट. बाईक रायडिंग करताना मेन पार्ट असं की हेवी ब्रेकफास्ट हा आम्ही अवॉइड करताना लाईट ब्रेकफास्टसाठी म्हणून कढीवडा भरपूर ठिकाणी खाल्ला. सगळ्यात पहिला खाल्ला तो नारायणगाव इथे, नंतर सुरुवात झाली कढीवडा कुठं कुठं मिळतो असं शोधता शोधता सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी संकेश्वरा इथपर्यंत आम्ही मजल मारली. त्यानंतर हॉटेल चालू करताना सगळ्यात पहिले मनात विचार असा आला की पुण्यात कढीवडा कुठंच मिळत नाही आहे, तर त्याची सुरुवात करायची म्हणून कढीवडा चालू केला. कढीवड्यात वैशिष्ट्य असं आहे की आमचा बटाटे वडा थोडासा स्पायसी साईडला आहे. कढी, आंबट, गोड, तिखट ह्या तिन्ही व्यवस्थित हे करून त्यामुळे वड्याबरोबर जे त्याची चव लागते दॅट इज आवर युनिक. कढीवड्याबरोबरची सगळ्यात महत्त्वाची स्पेशालिटी आहे पुरी भाजी. सगळ्यात पहिली पुरी भाजी मी जेव्हा हॉस्टेलला होतो फलटणला तेव्हा आमचा सकाळचा स्टेपल नाश्ता की जेणेकरून 2 वाजेपर्यंत कॉलेज सुट असतोपर्यंत भूक नाही लागली पाहिजे, ती एक डोक्यात कन्सेप्ट होती की आपल्याला पुण्यात चालू करायचं. त्याच्यानंतर बाईक रायडिंगच्याच थ्रू सगळीकडे सांगली, कोल्हापूर, सातारा, नगर, सोलापूर अशा सगळ्याकडे हिंडताना एक सापडलं की पुण्यात सोलापुरी पद्धतीच्या काळ्या मसाल्यातली मिसळ मिळत नाही, म्हणून मिसळ चालू केली. हा सगळा या हॉटेलच्या पाठीमागचा प्रवास. माझं कसं म्हणजे माझं वय आता जवळजवळ 60 आहे. मी या लक्ष्मण रोडलाच जवळजवळ राहतो आहे. 75 म्हणजे जवळजवळ 75 सालापासून आम्ही इथं राहतो आहे. मी जाता येता नेहमी ह्या इथं हॉटेलमध्ये पाहतो की वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे पदार्थ मिळतात, छान छान पदार्थ मिळतात. पण ह्यांचा हा एक बोर्ड पाहायला वेगळा की कढीवडा. कढीवडा हा म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथं जवळपास कुठंच मिळत नाही. पण हा कढीवडा काय प्रकार आहे, आम्ही खाल्ला आहे जुन्नरला, नाशिकला, त्या साईडला. पण इथं काय प्रकार आहे आणि कसा पाहायला तो खरोखरच छान आहे. यांची अख्खा मसूर, काळा मसूर म्हणतात ते, काळा मिसळ पण छान मिळते. खरोखरच छान आहे. आम्ही बोर्ड पाहून आतमध्ये आलो आहे आणि जवळजवळ 3 ते 5 ते 6 वेळा आम्ही येऊन गेलेलो आहे. छान आहे, खरोखर चव पण छान आहे आणि घरगुती पद्धतीची ही चव आहे. आम्हाला खूप आवडली. मी आमच्या मिसेसलासुद्धा घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे त्याला छान मिळते आणि त्यांची मिसळ पण छान आहे आणि अख्खा मसूर पण छान आहे. कढीवडाच्या खरोखरच म्हणजे जसं पुण्यात नाही कुठं जवळपास, खूप हॉटेल आहेत, खूप म्हणजे मेस आहेत, पण यांच्या मेसमध्ये कढीवडा हा प्रकार छान आहे म्हणून आम्ही खास बघण्यासाठी आलेलो आहोत. मी काही ना काही कामानिमित्त पुण्याला येतो, मोस्टली शिवाजीनगरला स्टेशनला वगैरे येतो. तर मला कढीवडा, स्पेशल मिसळ खायची इंटरेस्ट वाटला तर मी नारायणपेठेमध्ये जरूर ह्या आचार्य हॉटेलला व्हिजिट करतो. आणि स्पेशली म्हणजे मी लंच वगैरे करायचं झालं किंवा डिनर करायला तर मी ह्या स्पेशल हॉटेलला येतो. इथं जेही काही खातो मी ते माझ्या खाल्ल्यानंतर कुठं डायजेशनमध्ये प्रॉब्लेम नाही, काही नाही. घरच्यासारखं जेवण असतं, चपाती घरच्यासारखी असते. खाल्ल्यानंतर असं वाटतं की घरीच आपण जेवत आहे असं वाटतं. म्हणजे मोस्टली आज ह्या एरियामध्ये UPSC MPSC भरपूर स्टुडंट्स आहेत, त्यांच्या सर्वांच्या तोंडामध्ये जनरली हेच नाव आहे की हे आचार्य हॉटेल चांगलं आहे, व्यवस्थित आहे, ब्रेकफास्ट चांगला आहे, मिसळ टॉप आहे त्यांची, नंतर लंच चांगलं असतं, भाज्या घरच्यासारख्या असतात. तर मोस्टली सर्वांना नियर बाय कोण लोक असतील तर घरच्यासारखं जेवण जेवायचं असेल तर त्यांनी 100% ॲक्च्युली आचार्य हॉटेलला व्हिजिट करावी. म्हणजे तसं रोजचं जेवणाचं जे असतं त्याच्यामध्ये डाळ भात आणि रोज वेगवेगळी भाजी असते, सगळं छान असतं. मिसळ आहे, कढीवडा आहे, ते टेस्ट केलं का? हो केलं आहे, ते पण एक नंबर असतं.
कढी वडाची जी थाळी आहे ती आलेली आहे. ॲक्च्युअल थाळीच आहे ही. एका बघितलं तर बाउलमध्ये कढी वडा आहे, त्यात शेवबिव चांगली टाकलेली आहे, ताक आहे, एक्स्ट्रा कढी आहे, एक्स्ट्रा वडा आहे आणि सोलापूरची जी शेंगा चटणी ती आहे. आपण कढी वड्याची चव घेणारच आहोत, पण आपण आधी एक ओळख करून घेऊ. आमचा मित्र कमलेश पाठक आज माझ्याबरोबर आहे. कमलेश आणि मी लोकमान्यनगरमध्ये लहानपणापासून एकत्र आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या निमित्तानं फिरायला जातो, खात असतो आणि भटकत असतो. कमलेशचं वैशिष्ट्य म्हणजे कमलेशचं जर बायसेप बघितलं तर कमलेशच्या तब्येतीवरनं कळेल की व्यायाम भरपूर करत होतो. मोठा फिटनेस फ्रीक आहे, त्यामुळं अंडी, चिकन, मटण याच्यावर त्याचा विशेष जोर असतो. कमलेश, तुला काय आवडतं? मग आज आपण पहिल्यांदा इथं आलो आहे खरं कढीवडा खायला, पण तुला काय काय आवडतं? कुठले पदार्थ तू टेस्ट केले आणि तुझा जीव कशावर आहे तुझा? नॉर्मली बाहेर आपण जेव्हा खायला जातो तेव्हा आपण नॉनव्हेजच प्रेफर करतो, नॉनव्हेजच खायला आम्ही जातो. आणि 80 ते 90% वेळा असं झालेलं आहे की जेव्हा केव्हा आम्ही बाहेर खायला गेलो तेव्हा आम्ही आशिषबरोबरच गेलेलो आहे. त्यामुळे आशिषच्याच सहवासात जे काय खायची ठिकाणं कळाली ती सगळीच आम्हाला समजलेली आहेत. अंडा भुर्जीपासून चिकन, मटण हे खायला आम्ही सतत जात असतो. पण कढी वडा खायला आज आशिषने मला आवर्जून इथं घेऊन आला की आपण एक नवीन डिश ट्राय करू आणि आपण खायला जाऊया तिथे म्हणून. सो जे काय म्हणजे पहिल्यांदाच मला वाटतं आपण व्हेज खायला आलेलो आहोत आणि आतापर्यंत मिसळ आणि पॅटीस हे सोडलं तर कढी वडा खायला आम्ही पहिल्यांदा आलेलो आहोत इथे. कमलेशचा रोजचा वर्कआउट झाल्यानंतर त्याचं चिकन, मटण किंवा प्रोटीनचं जे काय त्याचा डाएट आहे तो सगळा करत असतो. त्यात मला सांग कमलेश, तुला नॉनव्हेजमध्ये सर्वाधिक काय आवडतं? म्हणजे आपण तू नॉनव्हेज बऱ्याचदा नॉनव्हेज खाल्लं आहे आपण. नॉनव्हेजमध्ये गरज म्हणून तर मी चिकन खातो, पण मला असं वाटतं की मटण हे सगळ्यात छान असतं. कारण जसं तू काय म्हणतोस की मटणाला एक स्वतःची वेगळी चव असते. चिकन हे मसाले आपण जसे टाकू, मसाले जसे वापरून डिश बनवू त्याच्यावर चिकनची चव ठरत असते. त्यामुळं चिकनच मी खातो. पण दुसरं की आपल्याला मला अंडा भुर्जी आणि अंडा राईस हे खूप आवडतं. हे खायलाही मला जास्त मी ते प्रेफर करतो. मला आठवतं आता कढीवडा जो आहे ना, आपण विश्वनाथ आणि मी मागा एकदा बुलेटवर भोपाळला गेलो तेव्हा पहिल्यांदा नाही, बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदा नारायणगावला परिवार म्हणून तिकडे खाल्ला होता. साधारण तेव्हापासून हे वेगळं कॉम्बिनेशन मला आवडायला लागलं. महाराष्ट्रात सगळीकडे बऱ्यापैकी कढीवडा मिळतो. विश्वनाथ सांगली जातो तिकडे चौबे का कोणतरी एक आहेत त्याच्याकडे कढीवडा मिळतो. सातारला काही ठिकाणी मिळतो. मी मागं यवतमाळला गेलो होतो. तर यवतमाळला एका ठिकाणी वड्याबरोबर त्यांनी फोडणीचं ताक दिलं होतं. म्हणजे चटणीच्या ऐवजी फोडणीचं ताक. किंवा परभणीतसुद्धा खिचडीबरोबर भजी देतात आणि भजीबरोबर कढी देतात. तर कढी ही मला वाटतं बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात वड्याबरोबर किंवा भजीबरोबर मिळते. तर ती डिश आत्ता इथं आपण खातो आहोत. मग ते म्हणलं तसं वडा एकदम थोडासा तिखटाकडे झुकलेला आहे आणि कढी ही आंबट, थोडीशी गोड आणि आलं लसूण यांच्या पेस्टचा अगदी व्यवस्थित स्वाद त्यामध्ये जाणवतो आहे. की मगाशी जसं म्हणलं तसं की हे कढीवड्याचं जे मॅरेज आहे थोडंसं आउट ऑफ द वे जाऊन केलेलं मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे. पण मला वाटतं त्यांचा हा संसार अगदी सुखाचा आणि खूप चांगल्या पद्धतीचा चालला असणार हे आपल्याला इथं या चवीवरनं कळतं आहे. की सायन्सचा नियम आहे की अपोजिट पोल्स अट्रॅक्ट इच अदर. तर वडा तिखट आहे आणि कढी बऱ्यापैकी गोड किंवा आंबट आणि माइल्ड आहे अशी. तर खूप झणझणीत किंवा झणझणीतकडे झुकणारा आणि माइल्ड या दोन्हीचं हे कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे. आणि नुसता जरी वडा तुम्ही खाल्ला तरी त्याची चव चांगली तुम्हाला लागेल. नाही आणि काय होतं हां कढीचा रंग आणि हे सुद्धा आहे ना बघता मला एक वाटतं. बघा मी काल झोमॅटोवरनं एका हॉटेलमधनं एक ऑर्डर मागवली होती आणि त्या हॉटेलवरनं मी दाल खिचडी आणि कढी मागवली होती. जेव्हा मी तो डबा उघडला तर ती कढी फिक्कट पिवळ्या रंगाची होती आणि ती कढी होती का पिठलं होती हे समजून घ्यावं लागत होतं. ती पिठल्यासारखी होती. ही जी कढीची कन्सिस्टन्सी आहे ती कन्सिस्टन्सी त्याच्यात पातळ पाहिजे थोडे. अगदी बरोबर. आणि जर तुम्ही बघितलं तर वडा पण एकदम मोठा आहे. त्यामध्ये मिरची आहे, तसंच कोथिंबीर पण आहे आणि त्याचं वरचं आवरण मला वाटतं थोडंसं जाड आहे. जसं आपण कोल्हापूरला गेल्यानंतर दीपककडे किंवा काही ठिकाणी वडे खाल्ल्यानंतर त्याचं असं जरा त्यांना डाळीच्या पिठाची भरड काढून ते वरचं जर आपण कवर करतो त्याच्या पद्धतीचा वडा आहे. नुसता वडा पण चांगला आहे.
आणि कढीवडा तर फारच चांगला आहे. त्यामुळं तुम्हाला जर एक वेगळी डिश ट्राय करायची असेल किंवा एक वेगळं कॉम्बिनेशन ट्राय करायचं असेल तर आवर्जून इकडे या, कढीवडा ट्राय करा. कढीवड्याबरोबर यांचे इतरही अनेक पदार्थ आहेत, पुरी भाजी आहे किंवा मिसळ आहे, ते देखील ट्राय करा. तुम्हाला हा जो आचारी हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्ही निराश होणार नाही. चांगल्या पद्धतीनं चांगली चव आणि चांगल्या आठवणी घेऊन तुम्ही बाहेर जाल, एवढी एक खात्री आपण या निमित्ताने देऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्यात आपण डिश खाताना जे पुणेकरांना लागतं की चटणी ताटामध्ये आणि वरून बरोबर. शेव याचं ते उत्तम नाही ते एक ॲडिशन आहे मला वाटतं. हल्ली आहे ना काय झालं, अनेक ठिकाणी पाणी दिलं तरी पैसे जास्त मागतात. वरनं सॅम्पल दिलं की पैसे एक्स्ट्रा, कांदा दिला की पैसे एक्स्ट्रा, कोथिंबीर टाकली 4 रुपये जास्त, चटणी दिली 8 आणे जास्त. हे सगळं जे ॲडिशन जे घेतात ना, त्यापेक्षा एकाच ताटात बऱ्यापैकी सगळं त्यांनी दिलेलं आहे आणि त्याची छान सजवलेलं ताट आहे. आणि मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. लोकांना म्हणजे प्रेमाने आणि आदराने खाऊ घालणं ना, हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे आणि ते लोकांना जास्त आवडतं. म्हणजे पदार्थाची चव चांगली असते, त्याबरोबर तुम्ही सर्व्हिस आणि इतर गोष्टी कशा देत आहे त्या पण महत्त्वाचं आहे. नाही, आणि पाकशास्त्रात म्हणतात ना की एकाच रंगाचं ताट नसावं. अगदी बरोबर, सर्व वेगवेगळे रंग. हां, त्यानुसार मला खरंच ही डिश आवडलेली आहे. म्हणजे सतत नॉनव्हेज खायला बाहेर जाण्यापेक्षा कधीतरी एखाद्या रविवारच्या दुपारी उत्तम आहे ही डिश. नक्की नक्की. आता पुढच्या असेल तर भाग्यश्रीला घेऊन ये, हो. श्रावणीला घेऊन ये, आपल्या छोटी दोस्त आहे आमची. तुम्ही पण या, समजेश येणारच आहे. तुम्ही पण नक्की या, वेगवेगळ्या डिश ट्राय करा आणि कढीवडा मात्र नक्की ट्राय करा.